भारतीय जनता पक्ष पनवेलतर्फे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या 71व्या वाढदिवसाचे औचित्य साधून रामकृष्ण हरीचा गजर करीत ज्येष्ठ कीर्तनकार व प्रवचनकार यांचा गौरव करण्यात आला. खांदा कॉलनीमधील श्रीकृपा सभागृहात लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. यामध्ये 163 ज्येष्ठ कीर्तनकार व प्रवचनकारांचा गौरव करण्यात आला. या सोहळ्यास माजी मंत्री संजय भेंगडे, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, भाजप आध्यात्मिक सेल जिल्हा संयोजक काशीनाथ पारठे, उपमहापौर सीताताई पाटील, भाजप शहर अध्यक्ष जयंत पगडे, उत्तर रायगड जिल्हा संघटन सरचिटणीस अविनाश कोळी, जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद केणे, तालुका सरचिटणीस राजेंद्र पाटील, कामोठे मंडल अध्यक्ष रवींद्र जोशी, खारघर शहर अध्यक्ष ब्रिजेश पटेल, नगरसेवक हरेश केणी, मनोहर म्हात्रे, एकनाथ गायकवाड, महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्षा रत्नप्रभा घरत, शहर अध्यक्षा वर्षा नाईक, नगरसेविका दर्शना भोईर, पुष्पा कुत्तरवडे, रुचिता लोंडे, जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, पंचायत समिति सदस्य भूपेंद्र पाटील, अमोघ ठाकूर, शशिकांत शेळके, एकनाथ देशेकर, माजी नगरसेविका नीता माळी, सुहासिनी केकाणे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर म्हटले की साधू संतांच्या सहवासात एक ऊर्जा मिळत असते, त्यासोबत थोडा जरी वेळ घालवला तरी आपल्या आयुष्याचे भले होऊ शकते अशी त्यांच्या वाणीमध्ये ताकद असते. ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांची वाणी ते आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. अशा या साधू संतांचा सत्कार करण्याची संधी मिळाली हे माझे भाग्य असल्याचे समजते. शेवटी तुम्ही जो आला, संत जो आलेला आहे ना, तो फार मोठी व्यक्ती आहे, फार मोठं एक तुमच्याकडनं घेण्यासारखं आहे आणि त्या दृष्टीने मोठं काम, राष्ट्रीय काम करताय अशी एक माझी धारणा आहे. आणि त्याच्यामुळं अंगवल्ली पडलेलं आहे, आई वडिलांच्या पासून जे अंगवली पडलंय ते मला हे करत असत. आता माय पंतप्रधानांचा विषय इथं झाला, माननीय मोदीजी येत आहेत, अरे काय काय मोठमोठी कामं केली, म्हणजे जी देवळं आणि साधारणतः हिंदू संस्कृतीच्या दृष्टीने आपण भारत देश महान आहे, त्याच्यामुळे आपली संस्कृती महान आहे म्हणून आपण महान आहोत. तुमची संस्कृती आम्हाला मिळाली, आमची संस्कृती प्रशांतला मिळाली, प्रशांतच्या तर नातवांकडे चालली, म्हणजे शेवटी भारत देश घडलाय कुठून, आपल्या संस्कृतीतून घडलेला आहे. आणि ती संस्कृती पूर्वजांची आपली आलेली आहे, हजारो वर्षाची, रामायण महाभारतापासूनची आपली संस्कृती आहे. तर ती संस्कृती इतकी मोठी आहे की त्या वारशानं आपल्या अंगात जी ऊर्जा येते, ताकद येते, तिथून आपण घडत असतो. मोदी साहेब आता समजा एक देहूवाडीला येत आहे आणि तिथं हे जे मोठं काम त्यांचं केलेले असतात, तर ह्याच्यामुळं आपल्याला खरंच एक म्हणजे जोर चढतोय की नाही मी काम करतोय, आम्ही जे काही करतोय तर हे वावग नाही. काही लोकांना टीका करण्यापुरतं नुसतं असतं, आपण भजन कीर्तन करायला लागलो का हे टाळ कुडतात, म्हणजे बोलणारे जे काय म्हणतात का हे टाळ कुडतात, आणि तुम्हाला ते कुठनेच वाटतं. त्यातला एक गोडवा, त्यातल्या अभंगातली गोडी, मी रोज सकाळी काय आपली जी गाणी भक्तिगीतं जी असतात ना, सकाळी रांगोळी जायच्या अगोदर अर्धा तास ती गाणी ऐकत असतो. वेगवेगळ्या प्रकारचे आता कॅसेट्स निघाले तुमच्या मोबाईलवर लागतात की नाही तुमच्या, तर ती लावली की फार आनंद वाटतो, अंगात भुरूप येतो. जे आपल्याला काम करण्याकरता जे असतं ना, ते एक शक्ती आपल्याला ती मिळते आणि त्या शक्तीच्या पोटी आपण मग दिवस आपला अतिशय चांगल्या कामामध्ये जोरानं काम करून घेऊ शकतो. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला आपल्या संस्कृतीचा आपल्याला अभिमान असला पाहिजे, अभिमान आहे. आणि मला वाटते तो जास्तीत जास्त अभिमान पुराकडनं असेल तर आपल्याकडनं आम्हाला शिकायला मिळतं. आळंदीची वारकरी शिक्षण संस्था आपण सर्वजण माहिती असेल की ज्या ठिकाणी प्रशांतजी शिक्षकाला पगार नाही आणि विद्यार्थ्याला फी नाही, अशा पद्धतीची वारकरी शिक्षण संस्था जोग महाराजांनी आळंदीला सुरू केली आणि हजारो प्रवचनकार कीर्तनकारांचे शिकवण त्या ठिकाणी पूर्ण केल्यानंतर आज फक्त महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील अगदी वेगवेगळ्या राज्यात त्या ठिकाणी येऊन वेगवेगळे शिक्षण घेतात हे आणि आपले पुढचे पिढी घडवण्याचं काम करतात हे. अशा वारकरी शिक्षण संस्थेला देखील मोठ्या प्रमाणात निधी देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून झालं. आज आळंदी, देहू, पंढरपूर याचा विकास होत असताना येणाऱ्या काळातल्या आपल्या सर्वांच्या समोर अनेक आव्हाने आहेत. समाज घडवण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करत असता, मग तुमच्या या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाला आल्यानंतर मनापासून या ठिकाणी आनंद तर नक्कीच होत आहे, परंतु आज मी आपल्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रण द्यायला आलेलो आहे ते म्हणजे 14 जूनचं.
14 जूनला होणाऱ्या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या शिळा मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमाला महाराष्ट्रातून जवळजवळ 50,000 वारकरी भाविक भक्त त्या ठिकाणी एकत्र येणार आहेत. आणि त्या ठिकाणी आल्यानंतर आमच्या वारकरी समाजाचा, वारकरी संप्रदायाचा, भागवत धर्माच्या विचाराचा जो नवा इतिहास आहे तो या निमित्ताने निर्माण होणार आहे. कारण देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे महाराष्ट्रात पहिल्यांदा मंदिरामध्ये येऊन त्या ठिकाणी अशा पद्धतीचा लोकार्पण सोहळा करण्याच्या इतिहासातला देशाच्या पहिल्यांदा एक पंतप्रधान येतोय, तो म्हणजे आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी. म्हणून प्रशांतजीने अनेक योजना सांगितल्या त्याप्रमाणे आपण सर्वांनी 14 जूनला दिवला यावं अशी मी आपल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी आग्रहाची विनंती करत आहे. आमच्या सारखे काही मंडळी आहेत की कधीतरी डोक्यावरती अशा पद्धतीने कधीतरी अशी संधी मिळते की आपल्यामध्ये उपस्थित राहत आहेत, कधीतरी एका दुसऱ्या काल्याच्या कीर्तनाला उपस्थित राहायची संधी मिळते. पण या वारीला प्रत्येक वर्षी जाता येतच असं नाही, पण जे वारीला जातात त्यांना शुभेच्छा द्यायची संधी मिळते, त्यांचे आशीर्वाद घ्यायची संधी मिळते, ते जाऊन आल्यावरती त्यांचे आशीर्वाद घेता येतात. पण कधीतरी कोणी आम्हाला आपल्यापैकी विचारतं की तुम्ही नाही का वारीला येणार, तर त्यावेळेला आम्हाला थोडासा आधार मिळतो त्या चोखा मिळायचा की त्यांनी सांगितलं कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी, की मी माझा मळा चांगला पिकवला की त्यातून आम्हाला त्या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी दिसतात, तर ते आधार घेऊन आम्ही कुठेतरी बोलत राहतो. पण निश्चितपणानं आपला अभिमान आम्हाला याच्यासाठी वाटतो की ही जी सेवा आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी या सगळ्या तालुक्याची जिल्ह्याची होते की त्या माध्यमातून आम्हाला सगळ्यांना तुमचं पुण्य आमच्या वाट्याला येत असतं. तुमचं पुण्य जसं तुमच्या कुटुंबाच्या वाट्याला येतो, आम्ही तुमच्या कुटुंबाचा एक भाग आहोत आणि म्हणून तुमचं हे पुण्य जे तुम्ही तुमच्या मुखातून या ठिकाणी कुठेतरी या सर्व जे थोर ग्रंथ आपल्यामध्ये या ठिकाणी रचले गेले याच्या पारायणाच्या माध्यमातून सांगत असता, ते पुण्य हे कुठे ना कुठेतरी या सर्व कलियुगामध्ये जे काही त्या ठिकाणी पाठकांची संख्या वाढली असेल आणि कुणीतरी कलियुग आहे आणि म्हणून या सगळ्या आपल्या आचरणामध्ये काम करत असताना कुठे ना कुठेतरी त्याला तडजोडी कराव्या लागतात, या तडजोडी करत असताना तुमच्या पुण्याचा संचय तुमच्या जशा परिवाराला कामा येतो तसा त्याच्या या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा सगळ्या गावाला, सगळ्या परिसराला, तालुक्याला कामाला येत असते. अशा या ऊर्जेचा कुठेतरी सत्कार केला पाहिजे ही भावना ही आम्ही सातत्याने ठेवलेली आहे.